तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी MIDC सुरू करण्यासाठी आडाळीवासियांनी 8 किलोमीटरचा लाँग मार्च काढला। यावेळी सत्ताधारी व विरोधक सर्वपक्षीय एकाच व्यासपीठावरती पाहायला मिळाले। या लाँग मार्चच्या समारोपाला काय घडलं पाहूयात। आज दोडामार्गच्या आडाळी MIDCच्या गेटवरनं जो लाँग मार्च होता तो बांधा कट्टा कॉर्नर इथे आता त्याचा समारोप झालेला आहे। सगळ्याच गोष्टी या थेट लाईव्ह कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवल्यात। मात्र या संपूर्ण लाँग मार्चमध्ये अगदी 8 किलोमीटरच्या ह्या प्रवासामध्ये प्रत्यक्ष जे सोबत होते ते आमच्या दैनिक कोकण 7चे संपादक संदीपजी देसाई माझ्यासोबत आहेत। संदीप सर, खूप मोठा प्रश्न आहे, कोकणात रोजगार आला की विरोध पहिला होतो, पण आडाळी MIDC असं एक उदाहरण आहे। आता तिथल्या लोकांच्या बोलण्यातनं समोर आलं की 8 महिन्यात 75% जागा ही शासनाच्या स्वाधीन केली, अजूनही MIDC सुरू होत नाहीये। या संपूर्णच प्रक्रियेत तुम्ही होता। आप लडके लेंगे MIDC असं दोडामार्गवासीय म्हणताय, काय सांगाल? नक्कीच विनायक, अगदी परफेक्ट त्याचं तू विश्लेषण केलंस की लडके लेंगे MIDC। कारण जो गेल्या 10 वर्षाचा कार्यकाळ जर बघितला, 2013 मध्ये MIDC घोषणा झाली। खरं तर ज्यावेळी प्रकल्प स्वतःहून लोक मागतात आणि त्या ठिकाणी कुठच्याही तक्रारीशिवाय या जमिनी आणि सगळं तिथलं जे स्थानिक पातळीवरचं सहकार्य आहे त्या ज्यावेळी एखाद्या उद्योजकाला आणि सरकारला मिळतं, त्यावेळी सरकारने या बाबतीत मोठं सहकार्य खऱ्या अर्थाने या प्रकल्पाकडे पॉझिटिव्ह दृष्टीने बघायला पाहिजे होतं। कारण संपूर्ण तळ कोकणातील दोडामार्ग हा तालुका, दोडामार्ग तालुक्यामध्ये कुठच्याही प्रकारचं रोजगाराचं साधन नाही आहे। एकमेव असा प्रकल्प नाही त्या ठिकाणी की 100 लोकांना एकाच ठिकाणी रोजगार मिळतो। आणि आडाळी ज्यावेळी 2013 मध्ये घोषित झाला प्रकल्प, त्यावेळी जवळपास 5000 लोकांना रोजगार मिळेल अशा प्रकारची अपेक्षा होती। मात्र त्यामध्ये काही प्रकारच्या हालचाली गेल्या 10 वर्षात झाल्या आणि त्याचीच परिणिती आजचा लाँग मार्च होता। कारण ज्या लोकांनी स्वतःहून गावकऱ्यांना समजावून या ठिकाणी 650 एकर जमिनी सरकारकडे स्वतःहून दिल्यात, अगदी अल्प मोबदल्यामध्ये त्या जमिनी त्या ठिकाणी हस्तांतरित केल्यात। कारण एक मोठी अपेक्षा होती की आपल्या मुलांना, आपल्या लोकांना रोजगार मिळेल। मात्र तोच त्यांचा जो महत्त्वाचा उद्देश होता तो सफल झाला आणि त्याचमुळे आज स्वतः रस्त्यावर उतरून संघर्ष करावा लागला। मात्र एक विनायक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी पाहायला मिळाली की आजचा जो लाँग मार्च झाला, हा लाँग मार्च 8 किलोमीटर झाला असला तरी ज्या ठिकाणी आडाळीहून या लाँग मार्चची सुरुवात झाली त्यावेळी तिथील जे स्थानिक संपूर्ण युवक होते, अनेक प्रकारचे लोक होते, ते स्वतःहून हिरिरीने सहभागी झालेले आहेत। आणि भाजप हा सत्ताधारी पक्ष असूनही स्वतः राजेंद्र तेली आणि त्यांचे पदाधिकारी होते ते सुरुवातीपासून या संपूर्ण लाँग मार्चमध्ये प्रत्यक्ष सहभागी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं। मात्र बाकीचे अन्य पक्ष होते, त्याच्यामध्ये काँग्रेस असू दे, शिवसेना असू दे, शिंदेची शिवसेना असू दे, त्यानंतर मूळ शिवसेना असू दे, ह्या सगळ्या लोकांनी याला पाठिंबा दिला। मात्र प्रत्यक्ष या ठिकाणी त्यांचं जे सहभाग आहे या ठिकाणी लाँग मार्च मध्ये दिसला नाही। मात्र या व्यासपीठावर सगळं चित्र एकत्र पाहायला मिळालं। मात्र लोकांचं समाधान या लाँग मार्च मुळे झालं अशातला भाग नाही। ज्यावेळी रिझल्ट मिळेल त्याचवेळी समाधान झालं असं वाटतं। याच प्रश्नावर मी येतो। तुम्ही जसं म्हटलं की सगळेच पक्ष व्यासपीठावर होते, या लाँग मार्च मध्ये होते, त्यामुळे हा लाँग मार्च नेमका होता कोणासाठी हा एक प्रश्न सर्वसामान्य दोडामार्गवासियांना पडलेला असेल। कारण एकंदरीत व्यासपीठावर बघितलं तर सत्ताधारी भाजपचेही लोक होते, शिवसेनेचे जे इथले आमदार आहेत त्यांचेही समर्थक होते। समारोपाच्या दरम्यान ते स्टेजवरनं खाली उतरताना दिसले, नेमकं काय घडलं? नेमकं आपण ज्यावेळी संवाद साधला खऱ्या अर्थाने या व्यासपीठावर आपल्याला सगळे पक्ष पाहायला मिळाले आणि मुळातच कृती समितीने या ठिकाणी सांगितलेलं होतं की सगळ्या पक्षांनी सत्ता भोगलेली आहे। आज जरी अनेक जण सांगत असले, एकमेकावर आरोप प्रत्यारोप होत असले की आमच्याकडे 2 वर्ष सत्ता नव्हती, 3 वर्ष सत्ता नव्हती, मात्र गेल्या 10 वर्षातलं सत्तांतरणाचं जर एकूण चित्र पाहिलं तर आज व्यासपीठावर असणाऱ्या प्रत्येक लोकप्रतिनिधीचा जो नेता असू दे किंवा त्यांचा पक्ष असू दे हा सत्ताधारी पक्ष म्हणून त्या ठिकाणी कार्यरत होता। त्यांचे मंत्री महोदय या सगळ्या चित्रामध्ये होते। मात्र एकमेकावर काटछाळाच्या राजकारणात, राजकीय सारीपाटात या MIDCला ज्या पद्धतीने गती मिळायला पाहिजे होती ती मिळाली नव्हती। आणि आजचा जो लाँग मार्च होता तो नेमका कोणाच्या विरोधात होता असा जर तुझा प्रश्न आहे तर खऱ्या अर्थाने हा लाँग मार्च
स्थानिक तिथली जी कृती समिती आहे, आढाळी औद्योगिक क्षेत्र विकास कृती समिती, त्यांनी संघर्ष समिती सुद्धा नाव ठेवलेलं नाही, या कृती समितीनं आयोजन केलेलं आणि त्यांनी या राजकारण्यांना आणि राज्य सरकारला कुठेतरी जाग यावी, या सगळ्या राज्यकर्त्यांना नेमकं ते करतायत काय, एकमेकावर आरोप करून काय साध्य होतंय की प्रॅक्टिकल त्या ठिकाणी काहीतरी काम केलं पाहिजे आणि हा लक्ष वेधण्यासाठी हे आजचा लॉंग मार्च होता. आणि या लॉंग मार्चमध्ये सर्व पक्षी अगदी सत्ताधारी तर सहभागी झालेले, विरोधक सुद्धा या ठिकाणी सहभागी झाल्याचे चित्र दिसत आहे. मात्र एकूणच जर या लॉंग मार्चच्या समारोपाला बोलायची जी संधी दिलेली होती कृती समितीने ती आपण पाहिली. या ठिकाणी विरोधी पक्ष म्हणून काँग्रेसने आपली भूमिका मांडली, सत्ताधारी पक्ष म्हणून भाजपने भूमिका मांडली. या ठिकाणी शिंदेचे सुद्धा तालुका प्रमुख आणि संपूर्ण मंडळी उपस्थित होती. त्यांनी ज्यावेळी आमच्याशी संवाद साधला त्यांचं म्हणणं होतं की आम्ही बोलण्यासाठी या ठिकाणी पाठिंबा जाहीर व्यक्त करण्यासाठी आम्हाला संधी द्यावी, मात्र ती दिली गेली नाही, अशा प्रकारची खंत व्यक्त करून ते गेलेले आहेत. त्यामुळे नेमका हा जो लॉंग मार्च होता तो कुणाच्या विरोधात होता, कुणाचं लक्ष वेधण्यासाठी होता की फक्त राज्य सरकारचं या ठिकाणी लक्ष वेधावे, जनभावना पोचावी, हा सुद्धा प्रश्न अजून अनुत्तरित आहेत असंच म्हणावं लागेल. नक्कीच एक शेवटचा प्रश्न म्हणजे दोडामार्ग, सावंतवाडी, वेंगुर्ला या भागातले अनेक युवक हे गोव्यावर रोजगारासाठी अवलंबून आहेत, गोव्यावर ते डिपेंड आहेत, अनेक अपघात घडतात, त्याचाही उल्लेख इथे झाला. आज हा लॉंग मार्च झाल्यानंतर तुम्ही कशा पद्धतीने बघताय, कारण कालच उद्योग मंत्र्यांनी सुद्धा घोषणा केली आहे, सरकारनं इथे लक्ष दिलेलं आहे, त्यामुळे जे आडाळीवासियांना, दोडामार्गवासियांना अपेक्षित आहे ते किती दिवसात, किती वेळात पूर्ण होईल, कारण गतिमान सरकार, 3 इंजिनचं सरकार राज्यात सत्तेत आहे. नक्कीच अतिशय महत्त्वाचा मुद्दा तू या ठिकाणी मांडलेला आहेस, कारण यापूर्वी डबल इंजिन सरकार म्हणून सांगितलं जायचं, आज 3 इंजिन एकत्र जोडून सरकार चालवलं जात आहे. त्यामुळे नेमकं विरोधक कोण आहेत, सगळेच सत्ताधारी आहेत. त्यामुळे खरं तर हा MIDC प्रकल्प आहे तो जलद गतीने अगदी फास्ट ट्रॅकवर झाला पाहिजे आणि त्याची परिणिती, कारण जर आपण तळकोकण बघितलं किंवा सिंधुदुर्ग जिल्हा बघितला तर इथल्या लोकांना आजपर्यंत संघर्ष केल्याशिवाय किंवा कुठची गोष्ट स्वतःहून भांडल्याशिवाय मिळालेली नाही, सहज सोप्या पद्धतीने मिळाली नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मात्र आजचा जो एक संघर्ष नसला तरी जे शासनाचं लक्ष वेधायला पाहिजे त्यासाठी सुद्धा हे संघर्षात्मक पाऊल उचललेलं होतं इथल्या स्थानिक जनतेनं. त्यामुळे हे पाऊल उचलल्यानंतर तरी राज्यकर्ते जागे होतील का, कारण यापूर्वी विरोधकाचा मोठा काटशहाचं राजकारण व्हायचं, मात्र आता सगळेच जण या ठिकाणी सत्तेचे वाटेदार आहेत, सहभागी आहेत. त्यामुळे एकमेकाचं या ठिकाणी पाय ओढण्याचं काम होणार की इथल्या खऱ्या अर्थाने जनतेला न्याय दिला जाणार. कारण तू एक आणखी महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित केलास की दोडामार्गची जनता असू दे किंवा या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील 3 जे तालुके आहेत, सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला, येथील बहुतांश जो युवा वर्ग आहे, 80% युवा वर्ग म्हटला तरी तो वावगं ठरणार नाही. हा युवा वर्ग संपूर्ण गोवा जे प्रगत राज्य आहे तळ कोकणातील अगदी बाजूला, या राज्यात स्वतःच्या रोजगारासाठी, पोट्यापाण्याच्या प्रश्नासाठी जातो आणि अनेक अपघात घडतात, अनेक कुटुंब उद्ध्वस्त होतात. निदान राज्य सरकारने या गोष्टीचं तरी लक्ष दिलं पाहिजे आणि जी रोजीरोटीचा प्रश्न आहे, युवकांच्या हक्काचा प्रश्न आहे, कारण ऑलरेडी 10 वर्ष गेलेली आहेत, एक पिढी या ठिकाणी रोजगारापासून वंचित राहिलेली आहे, येणारी पिढी तरी रोजगारापासून वंचित राहणार नाही, यासाठी सकारात्मक दृष्टिकोनातून पावलं उचलणं आवश्यक आहे. नक्कीच आपण पाहिलं दोडामार्गवासियांनी, आडाळीवासियांनी आपल्या हक्कासाठी, आपल्याला रोजगार मिळण्यासाठी लॉंग मार्च काढला होता. या पार्श्वभूमीवर पाहिलं तर सगळेच राजकीय नेते मंडळी एका व्यासपीठावर होते, सत्ताधारी होते, विरोधकी होते. राजकीय पादत्राणं बाजूला ठेवून विकासासाठी कुठेतरी सर्वजण एकत्र येणार असल्याचं सर्वांनीच सांगितलंय. त्याच्यामुळे जे दोडामार्गवासियांना अपेक्षित आहे, अब लडके लेंगे MIDC असं दोडामार्गवासीय म्हणतात. त्यामुळे राज्यात गतिमान सरकार सध्या कार्यरत आहे आणि हा मुद्दा MIDCचा, नारायण राणेंनी MIDC मंजूर केल्यानंतर उद्योग तिथे येत नाहीये, गतिमानतेने MIDCचा पण प्रश्न सुटावा, रोजगार इथे यावा, ही जी दोडामार्गवासियांची, आढाळीवासियांची जी अपेक्षा आहे ती देखील लवकरच पूर्ण होईल, यात कोणती शंका नाही. हे गतिमान सरकार ते लवकरच पूर्ण करेल अशी अपेक्षा या निमित्तानं इथल्या सगळ्याच राजकीय स्थानिक नेत्यांनी आणि ग्रामस्थांनी व्यक्त केलेली आहे. साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, बांदा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.